मंगलम. सर्वांक नमस्कारो. श्री संस्थान ಗೋಕರ್ಣ ಪರ್ತಗಾಳಿ ಜೀವೋತ್ತಮ ಮಠ ಅಂತೂ ಚಲ್ತಾ ಶಿಲೆ ಸಾರ್ಧ ಪಂಚಶತಮಾನೋತ್ಸವ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಸಂदर्भारी परमपूज्य स्वाम्यांना धार्मिक, सांस्कृतिक आणि सामाजिक हे 3 कार्यक्रम स्वाम्यांना आयोजन केलं असा. हे सामाजिक कार्यक्रमाचे अंग जाऊन कालचे दिवस एक ग्रीन इनिशिएटिव्ह झालाय आणि आईच्यान योगा कॅम्प रामप्रतिमेक रामालेख पद्धतीलांतू चलता असा आणि फलच दिवसाक ब्लड डोनेशन कॅम्प मठांतू आयोजन केलं असा आणि आदित्यवार हेल्थ कॅम्प मणिपाल हॉस्पिटल्स हांगेले एक सहयोगानं ते बी ऑर्गनाइज केलं असा. फले दिवसाचे ब्लड डोनेशन कॅम्पाक रजिस्टर करचे खातीर मठाचे एक लेफ्ट साइड राम मंदिराचे लेफ्ट साइड अंतू ब्लड डोनेशन कॅम्पाचे एक काउंटर केलं असा. त्या काउंटराचे जबाबदारी आमगेले पुरुषोत्तम कामतनाम हांनी करता असाची. हे काउंटरा बद्दल तुम्ही एक सांगा म्हणून विनंती करता. काउंटर स्थापन केल्यानंतर लोकांले बरे रिस्पॉन्स येते असा. तांकां नाव रजिस्टर करत असाची. 200+ लोकांनी येऊन नाव ऑलरेडी रजिस्टर केले असा आणि व्हॉलंटियर्स तांगेल्या कामात बिझी असाचे. तांकां फ्री जाना पडून तांगेलें नाव रजिस्टर करतले. दर इज ए बरे रिस्पॉन्स असा. स्वाम्यान जे काम हातांत घेतलें असा धार्मिक लोकांक उपयोगी जावत असेल कामांत भक्तजनाल पूर्ण सहकार मेळत असा. बरे रितीन काम केलं असा. ब्लड डोनेशन कॅम्पाचे एक विशेष एक स्वाम्यान कसं सांगेल की म्हळ्यार 550 वर्षाचे कार्यक्रम झाले निमित्त 550 युनिट ब्लड 550 बॉटल्स ब्लड म्हळ्यार 250 एक व्हॉलंटियर्स तुल्यान एक ब्लड घेऊन त्या ब्लड बँकाक उत्तर कन्नडा की धारवाड की गोवाचे सर्व आणि कर्नाटकाचे उट्टुकणे हे ब्लड पेटवत तशी व्यवस्था आमगेले ऑर्गनायझिंग कमिटीनं केल्लो असा. सर्वांना हे ब्लड डोनेशन कॅम्प हांगा एक किओस्क केलं असा. हांगा येऊन घेऊन तुम्ही फाल्यां दिवसाक ब्लड दिवत तर असल्यार हांगा रजिस्ट्रेशन करून फाल्यां सकाळी 8:30 तुल्यान दनपारा 2:30 गंटे पासून हे ब्लड डोनेशन कॅम्प चलतले. सर्व समाज बांधवांना हाजेचे एक सदुपयोग घेवका म्हणून आम्ही तुमगेल्या कळकळीनं विनंती करता असाची. धन्यवाद.